हो. आता लेट नाही मॅम झालं. तुमचा डायलॉग आहे हा. आता विसरला. मी चालली तुम्ही पण जा झोप. चंदा वडापाव तू किती झालं? हॅलो मॅडम. कैसे हो? बढिया बढिया. आरामात आरामात मॅडम इकडे मॅडम इकडे. आरामात. थोडं सांगा. हा थोडं सावकाश. सगळ्याची लाईनीत काय आहे पण? मॅडम इकडे या ना. इकडे थांबा ना सेंटर. मॅडम गरम गरम वडे वडे खायचे आहेत. वडे खायचे गरम गरम. चंदा गरम गरम वडे. गरम गरम वडे खायचे. मला गरम गरम वडे खायचे आहेत. हो. आता लेट नाही मॅम झालं. तुमचा डायलॉग आहे हा. तुमचा dialogue आहे. वडे कुठे बोलली मी? आखे गरम आखे. गरम वडे. काहीतरी. सुनील शेट्टी मूवी. गोविंदा आखे. बटाटा बटाटा वडा. आरामात आरामात. आता विसरला. मी चालली तुम्ही पण जा झोपायला. यस नक्की. आरामात आरामात आरामात. लागेल तुम्हाला. धन्यवाद मॅडम. चला बाय. सी यू. गुड नाईट. चल चल चल. हा